Hello friends, in last video we have started our third chapter, basic analytical techniques, and from that basic techniques we have seen introduction, and then we have seen the first process, and it is a filtration. Okay, in which we have separated our pure compound or pure chemical substance from the impure from the impurity, but which is not soluble. Means these are फेज डिफरंट, म्हणजे त्या दोघांच्या फेज वेगवेगळ्या होत्या, एक सॉलिड होते आणि एक लिक्विड होती. आणि ते आपण सिंपल फिल्ट्रेशन केलं आणि फिल्ट्रेशन करून काय केले, सेपरेट केले. ओके, फिल्टर पेपरमध्ये जे राहिलं त्याला आपण म्हटलो रेसिड्यू, आणि जे खाली आलेले लिक्विड त्याला आपण काय म्हटलं होतं, फिल्ट्रेट म्हटलं होतं. ओके, नाउ विल सी द अनदर टेक्निक फॉर दिस purification separation, and it is a crystallization. Okay, when a crude solid, it is made of mainly one substance that has some impurities. Okay, crude solid म्हणजे कोणता, तर कच्चा म्हणतो ना आपण. ओके, crude solid, it is made mainly of substance that has some impurities. त्याच्यामध्ये काही impurities येते. It is purified by the process of crystallization and it is done in the 4 steps. ओके, याच्यासाठी 4 स्टेप्स यूज केल्या जातात. ओके, क्रिस्टलायझेशन. ओके, बघा आता नाव व्यवस्थित बघून घ्या. क्रिस्टल आणि तयार करणे त्याला म्हटलं जातं क्रिस्टलायझेशन म्हटलं जातं. ओके, की ज्याच्यामध्ये काय केलं जातं की आपला जो क्रूड सॉलिड आहे, क्रूड म्हणजे कच्चा, त्याच्यापासून जो मेन आहे तो सेपरेट केला जातो. छोट्या छोट्या त्याच्यामध्ये इम्प्युरिटी असतात. ओके, आता 4 स्टेपमध्ये केलं जातं, त्याच्यातली 1 बाय 1 स्टेप्स बघूयात. ॲक्च्युली हे इंडस्ट्रीमध्ये केलं जातं. ओके, तर बघूयात आपण 1 बाय 1 स्टेप्स. द फर्स्ट प्रोसेस, इट इज प्रिपरेशन ऑफ सॅच्युरेटेड सोल्युशन. प्रिपरेशन ऑफ सॅच्युरेटेड सोल्युशन. आधी सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणजे व्यवस्थित समजून घ्या. फॉर एक्झाम्पल तुम्ही बिकर घेतला, त्याच्यामध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय करत गेला, तर मीठ ॲड करत गेला. तर ते मीठ किती ॲड कराल तुम्ही, किंवा किती डिझॉल्व्ह होईल? 1 चमचा होईल, 2 चमचा होईल, 3 चमचा होईल, 4 चमचा, बरोबर आहे, टेबल स्पून. ओके, पण त्याच्यानंतर काही ठराविक अमाऊंट नंतर ते डिझॉल्व्हच होत नाही. ओके, किंवा काय होतं, थोडं अमाऊंटमध्ये खाली राहतं, त्याला काय म्हटलं जातं, सॅच्युरेटेड सोल्युशन म्हटलं जातं. ओके, सिमिलरली इथं पण आपल्याला काय करायचं आहे, सॅच्युरेटेड सोल्युशन करायचं आहे. पण याच्यासाठी काय केलं जातं, तर हे जे सोल्युशन आहे ते आपण हीट केलं. हीट केलं तर काय होणार आहे, पुन्हा अजून सोल्युबिलिटी इन्क्रीज होणार, पुन्हा आपण हे मीठ ॲड करू शकतो. पण थोड्या वेळानं पुन्हा एकदा काय होणार आहे, तर पुन्हा एकदा तिथं सॅच्युरेटेड सोल्युशन तयार होणार, म्हणजे पुन्हा सोल्युबिलिटी काय होणार नाही, किंवा ते आपलं जे मीठ आहे ते त्याच्यामध्ये सोल्युबल होणार नाही. ओके, या कंडिशनला काय म्हटलं जातं, तर सॅच्युरेटेड सोल्युशन म्हटलं जातं. ओके, अ सॅच्युरेटेड सोल्युशन is a solution which cannot dissolve additional quantity of the solute. ॲडिशनल क्वांटिटी डिझॉल्व्ह होत नाही, कॅनॉट. ओके, जेवढी केलेली तेवढी डिझॉल्व्ह झालेली, त्याच्यावरती जर तुम्ही ॲड केली तर ते डिझॉल्व्ह होत नाही. याला काय म्हटलं जातं, सॅच्युरेटेड सोल्युशन. तर ते काय होणार आहे, खाली राहणार. ओके, सोल्यूट म्हणजे काय, सोल्यूट म्हणजे काय, तर आपलं मीठ किंवा जो सॉलिड आपण डिझॉल्व्ह करतोय तो. आणि सॉल्व्हंट म्हणजे हे लिक्विड आहे, त्याला सॉल्व्हंट झालेलं आहे आपल्याला. सोल्यूट आणि सॉल्व्हंट हे पण आपण बघितलेलं आहे. A saturated solution of the crude solid, it is prepared by boiling it in a small but sufficient quantity of suitable solvent. ओके, आता हे सॅच्युरेटेड सोल्युशन कसं केलं जातं, तर हे ॲडिशन केलेलीच आहे, प्लस त्याला काय केलं जातं, तर बर्नरनं असं हिटिंग केलं जातं. ठीक आहे, बर्नरनं काय केलं जातं, हिटिंग केलं जातं. मग आता हीट केल्यानंतर काय होणार आहे, तर पुन्हा सोल्युबल होणार आहे, आणि सोल्युबल झाल्यानंतर पुन्हा आपण ॲडिशन करणार, पण पुन्हा एकदा सॅच्युरेटेड सोल्युशन होणार आहे इथं. ठीक आहे, हे काय झालं, सॅच्युरेटेड सोल्युशन झालं. सिम्पली on doing so, the main solute forms almost a saturated solution, but the solution is not saturated with respect to the
सोल्युबल इम्प्युरिटीज ॲज दे आर इन स्मॉल प्रोपोर्शन. आता हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता जे आपले इम्पॉर्टंट कंपाऊंड आहे किंवा कॉम्पोनंट आहे जो सोल्युबल करायचा आहे तो सोल्युबल झालेला आहे. त्यानं काय केलेलं आहे, सॅच्युरेट झालेला आहे, त्यानं सॅच्युरेटेड सोल्युशन केलेलं आहे. ती जी इम्प्युरिटी आहे ती सॅच्युरेट होत नाही. ऑन डुईंग सो द मेन सोल्यूट इट फॉर्म्स अ सॅच्युरेटेड सोल्युशन. मेन सोल्यूट आहे त्यानं सॅच्युरेटेड सोल्युशन केलेलं आहे. बट द सोल्युशन इज नॉट सॅच्युरेटेड विथ रिस्पेक्ट टू द सोल्युबल इम्प्युरिटीज. त्या इम्प्युरिटीसाठी हे सॅच्युरेटेड होणार नाही. का होणार नाहीये तर हे समजून घ्या. का होणार नाहीये तर ती जी इम्प्युरिटी आहे ती काय आहे, स्मॉल प्रोपोर्शनमध्ये आहे, कमी ना. मग आता कमी म्हटल्यानंतर ते सॅच्युरेट होईल का, नाही होणार. बरोबर आहे का. म्हणजे जास्त आहे. जास्त म्हणजे काय तर जे आपल्याला सेपरेट करायची जो आपला इम्पॉर्टंट कॉम्पोनंट आहे ती जास्त आहे, म्हणून तीच फक्त काय होणार आहे तिथं सॅच्युरेट होणार आहे. ओके, तीच काय होणार आहे तिथं सॅच्युरेट होणार आहे. सॅच्युरेशनसाठी एक वेल नोन एक्झाम्पल तुम्हाला सांगतो. तर साखरेचा पाक, साखरेचा पाकमध्ये काय करतो आपण, पाणी घेतो, त्याच्यामध्ये साखरचे ॲडिशन करतो आणि खालून काय करतो, हिटिंग करतो. ओके, हिटिंग केल्यानंतर काय होतं की तिथं काय होतं, पाक तयार होतो. ओके, त्याला काय म्हटलं जातं, सॅच्युरेटेड सोल्युशन. वेल नोन एक्झाम्पल. ठीक आहे. म्हणजे बघा फर्स्ट स्टेप काय केली आपण, प्रिपरेशन ऑफ सॅच्युरेटेड सोल्युशन. ओके, सोल्युशन तयार करून घेतलं आणि ते सॅच्युरेटेड करून घेतलं, म्हणजे हिटिंग करून घेतलं त्याला. आता नेक्स्ट स्टेप आहे बघा सेकंड, हॉट फिल्ट्रेशन. जसं आपण हीट केलेलं आहे, झालेलं आहे काय तर जो इम्पॉर्टंट कॉम्पोनंट आहे तो सॅच्युरेटेड झालेला आहे आणि ज्या इम्प्युरिटीज आहेत त्या स्मॉल क्वांटिटीजमध्ये म्हणून त्या सॅच्युरेट झालेल्या नाही आहेत. नाव द अबोव सोल्युशन इट इज क्विकली फिल्टर्ड. ते लगेचच्या लगेच पटकन हॉट जे आहे ते फिल्टर केलं जातं. ओके, द फिल्ट्रेशन अंडर सक्शन इट अलाउज द रॅपिड फिल्ट्रेशन. हे पण एक आपण टेक्निक यूज करू शकतो. जर आपल्याला रॅपिड किंवा फास्ट फिल्ट्रेशन करायचं असेल तर आपण तिथं सक्शन किंवा व्हॅक्यूम यूज करू शकतो. ओके, नाव व्हॉट हॅपन्स, द अनडिझॉल्व्ड इम्प्युरिटीज गेट रिमूव्ड इन दिस प्रोसेस ॲज अ रेसिड्यू. ओके, हा आपला फनेल आहे, त्याच्यातून जर आपण हे हॉट फिल्ट्रेशन केलं तर काय होणार आहे, तर ज्या काही रेसिड्यू आहे किंवा ज्या काही इम्प्युरिटीज आहेत त्या इन द फॉर्म ऑफ रेसिड्यू राहणार आहेत आणि लिक्विड जे आहे ते काय होणार आहे तिथं फिल्टर होणार आहे खाली. ठीक आहे, इट इज कॉल्ड ॲज हॉट फिल्ट्रेशन इन विच अनडिझॉल्व्ड इम्प्युरिटीज दे गेट रिमूव्ड बाय इझिली फिल्ट्रेशन. ओके, अजून पण सोल्युशन काय आहे, हॉट आहे, हे पण लक्षात घ्या. हे जे खाली फिल्ट्रेट आलेले ते काय आहे, हॉट आहे आणि ते काय सॅच्युरेटेड आहे. काय आहे ते सॅच्युरेटेड आहे. सॅच्युरेटेड म्हणजे काय की त्याच्यामध्ये डिझॉल्व झालेलं काय मॅक्झिमम डिझॉल्व झालेलं आहे कंपाऊंड, त्याच्यावरती तो डिझॉल्वच होत नाही. ओके, आता हे काय झालं, हॉट फिल्ट्रेशन. दिस इज आवर सेकंड स्टेप और सेकंड प्रोसेस. आय विल गो फॉर द थर्ड स्टेप. द हॉट फिल्ट्रेट इट इज अलाउड टू कूल. आता ते काय केलं जातं, कूल केलं जातं. आता कूल केलं तर काय होणार आहे, कूल केलं तर काय होणार आहे तर जे जो सबस्टन्स इम्पॉर्टंट सबस्टन्स आहे तो तिथून काय होतो, सेपरेट आउट होतो. ओके, का सेपरेट आउट होतो तर हॉट सोल्युशन किंवा हॉट सॉल्वंट जर असेल तर हॉट सॉल्वंटमध्ये कोणत्याही सबस्टन्सची सोल्युबिलिटी काय असते, जास्त असते आणि त्याचं जर टेम्परेचर कमी केलं तर सोल्युबिलिटी काय होते, कमी होते. त्याच्यामुळं तो सबस्टन्स काय होतो, सेपरेट आउट होतो ते इझिली. ओके, द सोल्युबिलिटी ऑफ सबस्टन्स इट इज डिक्रीजेस विथ लोअरिंग द टेम्परेचर. टेम्परेचर आपण कमी केलं की त्याची सोल्युबिलिटी काय होते, कमी होते. फॉर एक्झाम्पल साखरेचा पाक जो आहे, बरोबर आहे का, तो गरम असेल तरच तो पाक राहतो. जर असा तो थंड व्हायला लागला, बरोबर आहे का, म्हणजे टेम्परेचर कमी झालं तर तिथं काय होतं, पुन्हा त्याचं कन्व्हर्जन शुगरमध्ये होतं, साखरेमध्ये होतं. म्हणजे काय होतं तर त्या साखरेची सोल्युबिलिटी कमी होते. सिमिलरली इथं होतं बघा, सोल्युबिलिटी ऑफ सबस्टन्स इट डिक्रीजेस विथ लोअरिंग द टेम्परेचर. टेम्परेचर कमी केलं, सोल्युबिलिटी कमी होणार आहे आणि सेपरेट होणार आहे. ओके, ॲज अ रिझल्ट द फिल्ट्रेट बिकम्स सुपर सॅच्युरेटेड विथ रिस्पेक्ट टू द मेन डिझॉल्व्ड सोल्यूट. पुन्हा एकदा काय होणार आहे तिथं सुपर सॅच्युरेशन होणार आहे. ओके, सुपर सॅच्युरेशन म्हणजे काय
की आता जे काय असेल सबस्टन्स तो बिकरच्या काय येणार आहे, खाली येणार आहे. ओके, कारण इथं कूलिंग केलं ना, कूलिंग केल्यामुळे काय झालं, सोल्युबिलिटी कमी झाली, त्याच्यामुळे तो जो सबस्टन्स आहे तो काय येणार आहे, खाली इथं सुपर सॅच्युरेट होणार आहे. द एक्सेस क्वांटिटी ऑफ डिझॉल्व सोल्यूट कम्स आउट ऑफ द सोल्युशन इन द फॉर्म ऑफ क्रिस्टल. हेच आहेत ते क्रिस्टल. ओके, ते बाहेर पडतात टेम्परेचर कमी केल्यामुळे. नाव द डिझॉल्व इम्प्युरिटीज आहेत ना स्मॉल क्वांटिटीमध्ये, बरोबर आहे का, ते इम्प्युरिटीज काय आहेत, डिझॉल्व फॉर्ममध्ये, कोणामध्ये तर ते लिक्विडमध्येच आहेत. द डिझॉल्व इम्प्युरिटीज हावेवर डू नॉट सुपर सॅच्युरेटेड इन द सोल्युशन ॲज देअर क्वांटिटी इट इज स्मॉल. त्यांची क्वांटिटी काय आहे, स्मॉल आहे, कमी प्रमाणात आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे हे इथं सेपरेट होणार नाहीत. ओके, मग ते कसे राहणार आहेत, तर ते त्या सॉल्वंटमध्येच राहतील, डिझॉल्व्ह होऊनच राहणार आहेत ते, बरोबर आहे का. कारण सॉल्वंट जे असते आणि ती काय इम्प्युरिटी जी आहे तिची क्वांटिटी काय आहे, कमी. ओके, इम्प्युरिटीची क्वांटिटी कमी, त्याच्यामुळे ते काय होणार आहे, ॲज इट इज त्या सॉल्वंटमध्ये डिझॉल्व्ह फॉर्ममध्येच राहणार आहे. नाव दिस कंटिन्यू टू स्टे इन द सोल्युशन इन द डिझॉल्व स्टेट इव्हन ऑन कूलिंग. जरी आपण कूलिंग केलं तरी देखील ते काय होणार आहे, डिझॉल्व फॉर्ममध्येच होणार आहे. पण इम्पॉर्टंट जो आपला कंपाऊंड आहे, केमिकल सबस्टन्स आहे, तो इथेच काय झालेला आहे, सेपरेट झालेला आहे. ठीक आहे. द सेपरेटेड क्रिस्टल्स आर देन फ्री फ्रॉम द सोल्युबल इम्प्युरिटीज ॲज वेल. ओके, तो इथं काय झालेला आहे, फ्री झालेला आहे किंवा प्युअर फॉर्ममध्ये आपल्याला मिळालेला आहे. ओके, आता नेक्स्ट स्टेप आहे बघा, फोर्थ स्टेप आहे फिल्ट्रेशन. द क्रिस्टल्स ऑफ द प्युअर सबस्टन्स just it is separated and we can again separate it by using the filtration. ओके, ते पुन्हा आपण सेपरेट करू शकतो फिल्ट्रेशन. मग फिल्ट्रेशन केल्यामुळे काय होणार आहे आता, की ते जे बाहेर आलेले क्रिस्टल आहेत ते इन द फॉर्म ऑफ रेसिड्यू आपल्या फनेलमध्ये राहतील, आणि ज्या इम्प्युरिटीज आहेत ते इम्प्युरिटीज काय होणार आहेत, फिल्ट्रेटच्या फॉर्ममध्ये किंवा फिल्ट्रेट म्हणून खाली येणार आहेत. ठीक आहे, म्हणजे काय होणार आहे बघा, दाखवतो. फॉर एक्झाम्पल हे फनेल असेल आणि हे बिकर असेल, फनेलमध्ये आपण काय लावलेलं आहे, फिल्टर पेपर लावलेला आहे. तर काय होणार आहे, तर ते जे क्रिस्टल्स आहेत ते क्रिस्टल्स इथंच राहणार आहेत, आणि लिक्विड आहे ते लिक्विड खाली येणार आहे. त्या लिक्विडमध्येच काय आहेत, तर इम्प्युरिटीज आहेत. इम्प्युरिटीज का त्याच्यामध्ये, तर त्या स्मॉल क्वांटिटीमध्ये आणि त्या डिझॉल्व्ह होत आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, इज द फोर्थ स्टेप फिल्ट्रेशन. द फिल्ट्रेट इट इज ऑप्टेन इट इज कॉल्ड ॲज मदर लिकर. हे जे काय फिल्ट्रेट आहे याला म्हटलं जातं मदर लिकर. मदर लिकर का, तर याच्यामधून आपण आपले क्रिस्टल्स जे आहेत, ओके, इथं क्रिस्टल्स आहेत ना, हे क्रिस्टल्स काय केले आहेत, आपण सेपरेट केलेले आहेत. ओके, म्हणून याला काय म्हटलं जातं, या लिक्विडला काय म्हटलं जातं, मदर लिकर म्हटलं जातं. द क्रिस्टल्स सो फॉर्म आर फ्री फ्रॉम द सोल्युबल ॲज वेल ॲज द इनसोल्युबल इम्प्युरिटीज. आता जे हे क्रिस्टल मिळालेले आहेत वरचे इथं, ओके, हे काय आहेत, सोल्युबल आणि इनसोल्युबल दोन्ही इम्प्युरिटीज पासून काय आहेत, फ्री आहेत. ओके, सोल्युबल मधून कसे आहेत, तर इथं सोल्युबल मधून फ्री झालेले आहेत, आणि इनसोल्युबल मध्ये ते आपण स्टार्टिंगलाच केलेलं आहे, स्टार्टिंगलाच केले ना. म्हणजे कोणकोणते स्टेप्स बघितले आपण बघा. फर्स्ट स्टेप काय केली, प्रिपरेशन ऑफ सॅच्युरेटेड सोल्युशन. ओके, त्याचं सॅच्युरेटेड सोल्युशन बनवून घेतलं. ओके, इथंच आपण फिल्टर करून घेतलं. जर इथं फिल्टर केलं तर इम्प्युरिटीज ज्या आहेत त्या इथेच आपल्याला काय होणार आहेत, सेपरेट होणार आहेत, म्हणजे ज्या इनसोल्युबल इम्प्युरिटीज आहेत त्या. त्याच्यानंतर हॉट फिल्ट्रेशन केलं, किंवा इथं हॉट फिल्ट्रेशनमध्येच ते सेपरेट आउट होणार आहे, इथं सेपरेट फिल्टर करायची गरज नाही आहे. म्हणजे फर्स्ट सॅच्युरेटेड सोल्युशन केलं, सॅच्युरेटेड सोल्युशन नंतर हॉट फिल्ट्रेशन, हॉट फिल्ट्रेशनमध्येच अनडिझॉल्ड इम्प्युरिटीज सेपरेट झाल्या. ओके, इथं सेपरेट होत आहेत, चुकून मी वरती सांगितलं. फर्स्ट सॅच्युरेटेड सोल्युशन, सेकंड हॉट फिल्ट्रेशन ज्याच्यामध्ये इनसोल्युबल किंवा अनडिझॉल्ड इम्प्युरिटीज सेपरेट होत आहेत. त्याच्यानंतर कूलिंग केल्यानंतर काय होणार आहेत, क्रिस्टल्स आपले सेपरेट आउट होणार आहेत. ओके, आणि ज्या सोल्युबल इम्प्युरिटीज आहेत त्या सॉल्वंटमध्ये ॲज इट इज राहणार आहेत. आणि मग जे खाली क्रिस्टल्स आलेले ते आपण फिल्टर केले की आपल्याला काय मिळणार आहे, प्युअर क्रिस्टल्स. ओके, प्युअर क्रिस्टल्स विच आर free from soluble as well as insoluble impurities. Okay,
Now see the process. I will show you diagrammatically. See the process. ओके, फर्स्ट आहे बघा, सोल्युबल इन ए सोल्युशन, म्हणजे आपला कॉम्पोनंट असेल किंवा केमिकल सबस्टन्स असेल जो आपल्याला सेपरेट करायचा आहे, तो काय करणार आहे आपण सॉल्व्हंटमध्ये डिझॉल्व करणार आणि त्याला काय करणार आहे सुपर सॅच्युरेट करणार आहे. कसं करणार आहे सुपर सॅच्युरेट, कसं करणार आहे, सॉल्व्हंट घेतला, लिक्विड घेतला, त्याच्यामध्ये त्याची ॲडिशन केली आणि त्याला हीट केलं. हीट केल्यामुळे काय झालं तर त्याची सोल्युबिलिटी वाढली आणि आपण जास्त त्याच्यामध्ये सोल्युबल केला, इम्प्युरिटीज पण सोल्युबल झाल्या. इनसोल्युबल इम्प्युरिटीज आहेत ते इथं खाली राहतील. ओके, त्याच्यानंतर काय केलं आपण हॉट फिल्ट्रेशन केलं. काय की इथं हॉट सॅच्युरेटेड सोल्युशन, हॉट फिल्ट्रेशन केलं की काय होणार आहे, इथं खाली फिल्ट्रेट येणार आहे आणि इनसोल्युबल इम्प्युरिटीज इथंच राहणार आहे, तिथं सेपरेट आउट होणार आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करणार आहे आपण, त्याच्यानंतर काय करणार आहे हॉट फिल्ट्रेशन नंतर कूलिंग करणार आहे. ओके, कूलिंग म्हणजेच काय तर तिथं काय होणार आहे क्रिस्टलायझेशन होणार आहे. कूलिंग केल्यामुळं टेम्परेचर कमी झालं आणि त्याच्यामुळं आपला जो केमिकल सबस्टन्स आहे तो इथं काय होतो सेपरेट आउट होतो. ओके, आणि जरी याच्यामध्ये काय आता राहिलं तर हे आपण काय करणार आहे डायरेक्टली लास्ट प्रोसेस फिल्ट्रेशन करणार आहे. फोर्थ, फिल्ट्रेशन केलं की याच्यामधले जे क्रिस्टल्स आहेत ते क्रिस्टल्स काय होणार आहेत सेपरेट होणार आहेत आणि ज्या सोल्युबल इम्प्युरिटीज आहेत त्या काय होणार आहेत इन द फॉर्म ऑफ फिल्ट्रेट राहणार आहेत. ओके, इथं प्रोसेस आहे एक फिल्ट्रेशन, शॉर्ट फॉर्म यूज करतो. ओके, फिल्ट्रेशन. ठीक आहे, फर्स्ट काय केलं सॅच्युरेटेड सोल्युशन, हॉट फिल्ट्रेशन, कूलिंग, कूलिंग आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा फिल्ट्रेशन. ठीक आहे, दिस इज इन द फॉर्म ऑफ इमेज. ओके, now we'll see some parameters for this separation or crystallization. Okay, the solvent, चॉईस ऑफ सॉल्व्हंट म्हणजे याच्यासाठी जे सॉल्व्हंट यूज केलं जातं किंवा जे लिक्विड आहे ज्याच्यामध्ये आपण आपला कंपोनंट डिझॉल्व करणार आहे ते कसं चूज केलं जातं ते बघूया. चॉईस ऑफ सॉल्व्हंट, द सॉल्व्हंट टू बी युज्ड फॉर दिस क्रिस्टलायझेशन इट मस्ट हॅव फॉलोइंग प्रॉपर्टीज. त्या सॉल्व्हंटच्या काही प्रॉपर्टीज पाहिजेत. त्या कोणत्या कोणत्या, the compound to be crystallized should be least or sparingly soluble in the solvent at room temperature. ओके, जो कंपाऊंड आपल्याला सेपरेट करायचा आहे तो त्या सॉल्व्हंटमध्ये काय पाहिजे, तो आपल्याला लिस्ट म्हणजे थोड्या प्रमाणात तरी सोल्युबल पाहिजे, लिस्ट ऑफ स्पेरिंगली सोल्युबल पाहिजे. तर आणि तरच तिथं आपण सॅच्युरेटेड सोल्युशन बनवू ना, नाहीतर तिथे सॅच्युरेटेड सोल्युशन तयारच होणार नाहीये. ओके, इज द फर्स्ट कंडिशन. The compound to be crystallized should be least or sparingly soluble in the solvent at room temperature but highly soluble at high temperature. ओके, टेम्परेचर इन्क्रीज केलं तर त्याची सोल्युबिलिटी पण काय झाली पाहिजे इन्क्रीज झाली पाहिजे. इज द फर्स्ट कंडिशन, सोल्युबल पाहिजे आणि टेम्परेचर वाढवल्यानंतर त्याची सोल्युबिलिटी इन्क्रीज झाली पाहिजे. ओके, तरच तिथं काय होणार आहे तर सॅच्युरेटेड सोल्युशन तयार होणार. ओके, then second condition, second choice, the solvent should not react chemically with the compound to be purified. तो जो सॉल्वंट आहे तो आपल्या सबस्टन्स बरोबर, त्या केमिकल सबस्टन्स बरोबर ज्याला आपल्याला सेपरेट करायचं आहे त्याच्याबरोबर रिॲक्ट नाही झाला पाहिजे. नाहीतर होणार काय, तिथं आपण ॲड केलं की तिथंच लगेच रिॲक्ट झाला तर ते सेपरेट होण्याचे चान्सेसच नाही आहेत ना, बरोबर आहे की नाही. म्हणजे त्या सॉल्वंट बरोबर तो काय पाहिजे केमिकली इनर्ट पाहिजे किंवा त्यानं केमिकल रिॲक्शन नाही केली पाहिजे. ओके, सॉल्वंटनं तो जो आपल्याला कंपाऊंड सोल्युबल करायचा आहे, जो सेपरेट करायचा आहे त्याच्याबरोबर रिॲक्शन नाही केली पाहिजे. ओके, दिस इज आवर सेकंड कंडिशन और सेकंड चॉईस. नाउ द थर्ड चॉईस, सॉल्वंट शुड बी वोलाटाईल. ओके, सो दॅट इट कॅन बी रिमूव्ड इझिली. तो जे सॉल्वंट आहे ते काय पाहिजे वोलाटाईल पाहिजे. वोलाटाईल म्हणजे काय, तर जस्ट आपण ठेवलं ओपन स्पेसमध्ये तर ते उडून गेलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल पेट्रोल असेल,
रॉकेल असेल, डिझेल असेल, ओके, ते काय होतं रे, आपण जस्ट ठेवलं ओपन की ते काय होतं, उडून जातं. त्याला काय म्हटलं जातं, वोलाटाईल. सिमिलरली वॉटर पण वोलाटाईल असतं. म्हणजे काय होतं, तर फॉर एक्झाम्पल तुमच्या घरामध्ये फरशीवरती पाणी सांडलं, ओके, आणि तुम्ही ते पुसूनच घेतलं नाही, तर काय होतं, तुम्ही जर नंतर आला तर ते काय बघता तुम्ही, उडून गेलेलं असतं. इट इज ए वोलाटाईल. त्याला काय म्हटलं जातं, वोलाटाईल म्हटलं जातं. सिमिलरली आपलं सॉल्वंट पण काय पाहिजे, वोलाटाईल पाहिजे. वोलाटाईल असेल तर काय होणार आहे, ते सॉल्वंट उडून गेलं की खाली काय होणार आहेत, क्रिस्टल्स राहणार आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल हे असेल, याच्यामध्ये आपले क्रिस्टल्स असतील आणि सॉल्वंट असेल, हे मिक्सचर आहे. ओके, मग आपण हे ॲज इट इज ठेवलं, वोलाटाईल असेल तर ते लिक्विड काय होणार आहे, उडून जाणार आणि खाली काय राहणार आहेत आपले, तर क्रिस्टल्स राहतील फक्त. ठीक आहे. दिस इज द चॉईस ऑफ सॉल्वंट. नाउ विल सी सम सॉल्वंट. वॉटर, ethyl alcohol, methyl alcohol, acetone, ether, or their combinations. These are generally used as a solvent for this crystallization. Okay, this choice it is done by trial and error method. ओके, हे काही सॉल्वंटचे एक्झाम्पल्स आहेत. कोणते कोणते आहेत बघा, वॉटर, इथिल अल्कोहोल, मिथिल अल्कोहोल कोणते यूज करू शकतो, ॲसिटोन, इथर, ओके, दीज आर द वोलाटाईल सॉल्वंट. किंवा यांचं कॉम्बिनेशन पण यूज केलं जातं. कॉम्बिनेशन म्हणजे काय, तर वॉटर प्लस अल्कोहोल, ओके, या टाईपमध्ये कॉम्बिनेशन पण यूज केलं जातं. ओके, आणि हे कसं यूज केलं जातं, ट्रायल अँड एरर. म्हणजे तो जो आपला कंपाऊंड आहे तो आधी घेतला जातो आणि तो या सॉल्वंटमध्ये ॲड करून बघितला जातो, तो सोल्युबल आहे किंवा नाही, केमिकल रिॲक्ट होतोय का, टेम्परेचर वाढवल्यानंतर सोल्युबल होतोय का, या सर्व गोष्टी बघितल्या जातात. ओके, दिस इज द चॉईस ऑफ सॉल्वंट फॉर द क्रिस्टलायझेशन. नाउ विल सी सम ॲक्टिव्हिटी. ओके, म्हणजे हे सेपरेट करण्यासाठी एक एक्झाम्पल बघूयात, एक एक्सपेरिमेंट बघूयात, एक इझी एक्सपेरिमेंट आहे. ओके, ॲक्टिव्हिटी इट इज ए क्रिस्टलायझेशन ऑफ कॉमन सॉल्ट. कॉमन सॉल्ट मीन्स NaCl, घरामध्ये आपण खातो ते. ओके, फ्रॉम इम्प्युअर सॅम्पल. इम्प्युअर आहे म्हणजे समुद्रातून जस्ट काढून आणलेला आपण. ओके, मग समुद्रातून काढून आणला तर तो प्युअर नसणार आहे, त्याच्यामध्ये इम्प्युरिटीज असतील. म्हणजे काय असेल त्याच्यामध्ये, तर सँड असेल ना, वाळू, बरोबर आहे का, त्याच्यामध्ये काय असेल, वाळू असेल. मग आता ती आपल्याला काय करायचं, क्रिस्टलायझेशन करायचं किंवा प्युरिफाय करायचं. ओके, मग आपण बघूयात. Many times the common salt or NaCl obtained from the market, it may contain some siliceous matter. सिलिसियस म्हणजे वाळूसारखं, अँड अदर इम्प्युरिटीज म्हणजे काही तर त्याच्यामध्ये धूळ वगैरे काय काय अशी पडलेली असते. ओके, कारण ओपनमध्येच करतो ना आपण ते मीठ तयार करताना. ओके, म्हणून बघा कंपनीची ॲड लागते बघा, व्हॅक्युम इव्हॅपरेटेड, निरमा शुद्ध नमक वगैरे असे काय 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 भरपूर असतात आहे. ओके, तर त्याच्यामध्ये काय केलं जातं, तर हेच प्युरिफिकेशन टेक्निक यूज केलं जातं. नाव these impurities can be removed and large crystals of pure NaCl these can be obtained. ओके, ही आपण इम्प्युरिटीज रिमूव्ह करू शकतो आणि त्याचे क्रिस्टल्स आपण मिळवू शकतो. बघूयात आपण तो एक्सपेरिमेंट. काय करायचं आपल्याला, मीठ सेपरेट करायचं आहे वाळूपासून आणि इम्प्युरिटीजपासून. ओके, ॲपॅरेटस बघून घ्या काय काय. बीकर लागेल, ग्लास रॉड लागेल डिझॉल्व करण्यासाठी, फनेल लागेल सेपरेशन फिल्टर करण्यासाठी, त्याच्यामध्येच फिल्टर पेपर एक लागेल, स्टँड एक लागेल, आपलं फनेल आहे ते ठेवण्यासाठी, आणि इव्हॅपोरेटिंग डिश लागेल की ज्याच्यामध्ये आपण वॉटर इव्हॅपोरेट करणार आहोत. ओके, दिस इज अवर ॲपॅरेटस. नेक्स्ट वी विल सी द मटेरियल. मटेरियल इम्प्युअर मार्केट सॉल्ट और ए मिक्सचर ऑफ सँड सॉल्ट अँड फाईन सँड. ओके, मार्केटमधून इम्प्युअर तुम्ही मीठ घ्या किंवा घरीच तुम्ही ते इम्प्युअर मीठ बनवा. काय करा, मीठ घ्या आणि त्याच्यामध्ये माती टाका, थोडीशी सँड टाका. ठीक आहे, दिस इज आवर मटेरियल. नाव वी विल सी द प्रोसिजर. Okay, see procedure carefully. Arrange the apparatus as shown in figure. Okay, I will show you that figure. Take some water in beaker. Okay, beaker मध्ये काय water घ्या. Add salt to the beaker and stir it with a glass rod. Okay, त्याच्यामध्ये सॉल्टचे ॲडिशन करा आणि स्टर करून घ्या. वेट अ मिनिट.
I will show you the figure. Yes. Can you see this now? Yes. Good. Okay, see? Arrange apparatus as shown in figure. Figure मध्ये दिलेलं आहे तसं अरेंज करणार आहोत. टेक सम. ओके. मटेरियल आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला ॲपॅरेटस दाखवतो डायरेक्टली. बिकर आहे बघा, इथं बिकर आहे. त्याच्यानंतर काय ग्लास रॉड आहे. ह्याच्यामध्ये ग्लास रॉड असा ठेवलेला आहे डिझॉल्व करण्यासाठी. फनेल आहे, हे याला फनलं जातं फनेल. फिल्टर पेपर, इथं फिल्टर पेपर लावलेला आहे फनेलमध्ये. त्याच्यानंतर स्टँड आहे, हे दिसतंय, हे स्टँड आहे. ओके. आणि इव्हॅपोरेटिंग डिश एक आहे. इव्हॅपोरेटिंग डिश तुम्हाला दाखवतो. ओके, इथं आहे बघा इव्हॅपोरेटिंग डिश, दिसते. इट इज आवर इव्हॅपोरेटिंग डिश. Now see, arrange apparatus as shown. Take some water in a beaker, add salt into that beaker, stir it with a glass rod. याच्यामध्ये ग्लास रॉड प्लेस केलेला आहे आणि त्यानं स्टरिंग करणार आपण. ॲड मोर सँड, ॲड मोर सॉल्ट अँड स्टर टिल नो मोर सॉल्ट डिझॉल्व. ओके. आधी ॲडिशन करायची आणि जोपर्यंत तिथं डिझॉल्व होत नाही तोपर्यंत ॲडिशन करायचे आणि ते डिझॉल्व करायचं. देन हीट द सोल्युशन. खालून बघा इथे हिटिंग केलेलं आहे. ओके. आता हीट केल्यामुळे सोल्युबिलिटी काय होणार आहे, इन्क्रीज होणार. म्हणजे आपण अजून काय करू शकतो, इम्प्युरिटी किंवा इम्प्युअर जे सॉल्ट आहे ते ॲड करू शकतो. ओके. मग हे काय झाले, ॲडिशन झाले. इथं काय तयार होणार आहे, सॅच्युरेटेड सोल्युशन. ओके. नाव फिल्टर दिस हॉट सोल्युशन. इनसोल्युबल इम्प्युरिटीज रिमेन ऑन द फिल्टर पेपर. आता काय करणार आपण, हे फिल्टर करणार. आता हे फिल्टर केलं की काय होणार आहे, दॅट नोटेशन. येस. ओके. आता आपण काय करणार आहे, फिल्टर करणार आहे. फिल्टर केल्यामुळं काय होणार आहे तिथं, तर ज्या इनसोल्युबल इम्प्युरिटीज आहेत त्या काय होणार आहे तिथं ॲज इट इज राहणार आहेत. ठीक आहे. फिल्टर द हॉट सोल्युशन, इनसोल्युबल इम्प्युरिटीज विल रिमेन ऑन द फिल्टर पेपर. नाव कलेक्ट द फिल्ट्रेट. हे जे आहे ते फिल्ट्रेट आहे, खाली दिसतं इथं. ओके. कलेक्ट द फिल्ट्रेट इन इव्हॅपोरेटिंग डिश अँड अलाउ टू कूल. इथे इव्हॅपोरेटिंग डिशमध्ये ते फिल्ट्रेट कलेक्ट केलं आणि ते जस्ट कूल होऊ दिलं. आपण गरम केलं होतं ना, ते हॉट फिल्ट्रेशन केलेलं ना आपण, ते जस्ट कूल होऊ दिलं की तिथं काय होणार आहे, क्रिस्टल्स सेपरेट आउट होणार आहेत. ओके. क्रिस्टल्स ऑफ प्युअर NaCl विल बी सेपरेट, लिव्हिंग सोल्युबल इम्प्युरिटीज इन द मदर लिकर. ओके. ज्या काही सोल्युबल इम्प्युरिटीज असतील, म्हणजे मिठाबरोबर बाकीचे कोणते सॉल्ट असतील ते काय होणार आहेत, त्या लिक्विडमध्ये ॲज इट इज राहणार. ओके. कारण त्या काय स्मॉल क्वांटिटीमध्ये सोल्युबल आहेत, पण त्या काय स्मॉल क्वांटिटीमध्ये, म्हणून त्या लिक्विडमध्ये ॲज इट इज राहणार. सॉलिड आपलं NaCl काय होणार आहे, सेपरेट आउट होणार आहे. नाव फिल्टर दिस सोल्युशन अँड कलेक्ट द क्रिस्टल्स ऑन द फिल्टर पेपर अँड ड्राय देम. आता हे आपण काय करणार, फिल्टर करणार पुन्हा एकदा. आता हे फिल्टर केलं की काय होणार आहे, लिक्विड सेपरेट होणार आणि आपले जे क्रिस्टल्स आहेत NaClचे जे आपल्याला सेपरेट करायचे आहेत ते काय होणार आहे, तिथं सेपरेट आउट होणार आहेत. ठीक आहे. ते काय होणार आहे, सेपरेट आउट होणार आहे. दिस इज द सिम्पल एक्सपेरिमेंट. दिस इज द सिम्पल एक्सपेरिमेंट ऑफ क्रिस्टलायझेशन. ओके. की ज्याच्यामध्ये आपण मीठ काय करू शकतो, सेपरेट करू शकतो. सँड जर असेल तर सँड काय होणार आहे, इथं वरती राहणार. ओके. आणि जे सोल्युबल असतील काही सॉल्ट समुद्राच्या पाण्यामधले ते काय होणार आहेत, इथं सेपरेट आउट होणार. इथं एक फिल्ट्रेशन करणार ना आपण. ओके. त्याच्यामध्ये सेपरेट आउट होणार आहेत. ठीक आहे. समजली प्रोसेस. इट इज कॉल्ड ॲज crystallization. It is called as crystallization. Okay. It follows 4 important steps: preparation of saturated solution, hot filtration, cooling of that filtrate, and filtration. Okay. Now these are the another examples. Impure copper sulfate. Copper sulfate, it is one of the important chemical
For industrial purpose, it can be purified by crystallization using water as a solvent. वॉटर सिम्पली यूज करून आपण कॉपर सल्फेट या क्रिस्टलायझेशन मेथडनं सेपरेट करू शकतो. सिमिलरली बेन्झॉइक ॲसिड इट इज ऑल्सो प्युरिफाईड बाय क्रिस्टलायझेशन युजिंग वॉटर ॲज अ सॉल्वंट. हे दोन्हीच्या दोन्ही जे केमिकल कंपाऊंड्स आहेत कॉपर सल्फेट आणि बेन्झॉइक ॲसिड, ओके, दिस कॅन बी सेपरेटेड बाय युजिंग दिस सिम्पल टेक्निक ऑफ crystallization. Okay, now we will see the fractional crystallization. ओके, क्रिस्टलायझेशनच आहे पण ते काय फ्रॅक्शनल आहे. ओके, बघूयात फ्रॅक्शनल क्रिस्टलायझेशन. फ्रॅक्शनल क्रिस्टलायझेशनमध्ये काय केलं जातं की दोन कंपाऊंड सेपरेट केले जातात. ओके, पण त्याच्यासाठी इम्पॉर्टंट कंडिशन काय असते तर जे कंपाऊंड दोन आपल्याला सेपरेट करायचे तर दोघांची सोल्युबिलिटी वेगवेगळी असते. दोघांची सोल्युबिलिटी वेगवेगळी असते. आपण बघूयात. Two or more substances in a mixture can be separated by this fractional crystallization. दोन किंवा दोनपेक्षा जास्त असतील ते पण आपण सेपरेट करू शकतो. Fractional crystallization is a process where two or more soluble substances having widely different solubilities in the same solvent at room temperature are separated by the crystallization. ओके, त्यांच्या सोल्युबिलिटीमध्ये काय पाहिजे, डिफरन्स पाहिजे दोघांची, किंवा दोनपेक्षा जास्त जे काय आहेत, तीन असतील तर ते तिघांची सोल्युबिलिटी काय पाहिजे, वेगवेगळे पाहिजे. ठीक आहे, म्हणजे टेम्परेचर चेंज केलं की त्यांची सोल्युबिलिटी चेंज असली पाहिजे. ठीक आहे. मिक्सचर्स ऑफ टू सोल्यूट्स लाईक A and B, these are dissolved in a suitable hot solution. ओके, हे दोन सोल्युशन आहेत ते डिझॉल्व केले जातात हॉट सोल्युशन किंवा हॉट सॉल्वंटमध्ये, सुटेबल हॉट सॉल्वंट टू प्रिपेअर ए सॅच्युरेटेड सोल्युशन. मग अशा आपण बघितलं तसं फर्स्ट सॅच्युरेटेड सोल्युशन तयार करून घेतलं. नेक्स्ट, द सॅच्युरेटेड सोल्युशन इज फिल्टर टू रिमूव्ह द डस्ट पार्टिकल्स अँड देन अलाउड टू कूल. ओके, सिमिलरली मगाच्या सारखंच हॉट फिल्ट्रेशन केलं जातं आणि थर्ड स्टेप कूलिंग केलं जातं, अलाउड टू कूल. नाव सी व्हॉट हॅपन्स ॲज द सोल्युशन कूल्स, the solute which is less soluble crystallizes out first. ओके, ए आणि बी पैकी ज्याची सोल्युबिलिटी कमी आहे, लेस सोल्युबल, तो काय होणार आहे, फर्स्ट सेपरेट आउट होणार आहे किंवा तिथं क्रिस्टलाइज होणार आहे. ओके, द क्रिस्टल्स आर फिल्टर्ड, लगेच पटकन फिल्टर केलं जातं. ओके, वॉश्ड विथ सॉल्वंट अँड ड्राईड, ते लगेचच वॉश केले जातात आणि ड्राय केले जातात. नाव द मदर लिकर इज कॉन्सन्ट्रेट बाय इव्हॅपोरेटिंग द सॉल्वंट. ओके, ते जे मदर लिकर आहे खाली जे आलेलं आहे की ज्याच्यामध्ये दुसरा कंपाऊंड आपला सोल्युबल आहे, ज्याची सोल्युबिलिटी जास्त आहे, ज्याची सोल्युबिलिटी जास्त आहे म्हणून तो कोणत्यामध्ये, तर त्या लिक्विडमध्ये, त्या सॉल्वंटमध्येच आहे ना, बरोबर आहे का. ज्याची कमी तो इथे वरती सेपरेट आउट झालेला आहे, ज्याची सोल्युबिलिटी जास्त आहे तो त्या लिक्विडमध्येच आहे, तो काय केला जातो, कॉन्सन्ट्रेट केला जातो बाय युझिंग इव्हॅपोरेशन. त्याला काय केलं जातं, हीट केलं जातं. आता हीट केलं की काय होणार आहे, त्याच्यामधलं पण लिक्विड कमी होणार आहे, तो पुन्हा सॅच्युरेटेड होणार आहे. द सेकंड सोल्यूट crystallizes out from the mother liquor and these crystals are filtered to obtain the separated and purified second component. ओके, तो जो कॉम्पोनंट आहे की जो सोल्युबल आहे त्या लिक्विडमध्ये आहे, ओके, त्याला हीट केल्यानंतर पुन्हा कूल केला की तो पुन्हा एकदा सेपरेट आउट होतो. ओके, बघा पुन्हा एकदा सांगतो, फ्रॅक्शनल क्रिस्टलायझेशन दोन कॉम्पोनंट्स आहेत, ए आणि बी कॉम्पोनंट आहे, त्याच्यामध्ये ए ची सोल्युबिलिटी जास्त आहे, हे दोन्ही काय केले, डिझॉल्व केले सॉल्वंटमध्ये. ओके, त्यांचं फर्स्ट स्टेप काय केली, सुपर सॅच्युरेशन केलं. ओके, त्याच्यानंतर सेकंड स्टेप काय केली, हॉट फिल्ट्रेशन केलं. हॉट फिल्ट्रेशनमध्ये इम्प्युरिटीज काय असतील इनसोल्युबल ते निघून गेले. थर्ड स्टेप काय केली, कूलिंग केलं. तर कूलिंग केल्यामुळं काय झालं की ज्याची सोल्युबिलिटी कमी तो इथे सेपरेट आउट होणार आहे. तर कमी कुणाची, एची जास्त आहे सोल्युबिलिटी, कमी कुणाची तर या बीची, मग हा इथं काय होणार आहे, सेपरेट आउट होणार आहे, क्रिस्टलाइज आउट होणार आहे. ओके, आणि एची सोल्युबिलिटी जास्त आहे म्हणून तो काय होणार आहे,
ॲज इट इज सोल्युशनमध्ये होणार आहे. मग फोर्थ स्टेपमध्ये जिथं आपण फिल्ट्रेशन करतो त्यांना हा फर्स्ट आपण सेपरेट करतो की ज्याची सोल्युबिलिटी काय कमी आणि ज्याची सोल्युबिलिटी जास्त आहे याला पुढं आपण काय करणार आहे, पुन्हा एकदा हीट करणार किंवा कॉन्सन्ट्रेट करणार आणि इव्हॅपरेशन करून तो पण आपण काय मिळवणार, ए मिळवणार इथं. ठीक आहे. दिस द सिम्पल प्रोसेस of fractional crystallization in which we separate step by step all the components, but the basic condition they must have different solubilities. त्यांची solubility काय पाहिजे, वेगवेगळी पाहिजे. Okay, this is the simple process of crystallization for the separation and purification of our compounds, chemical compounds. Okay, दोन प्रोसेस बघितल्या, simple crystallization and fractional crystallization. Okay, here we will stop. The remaining part, distillation and fractional distillation and its other types, we will see in the next video. Okay, for this we will stop here. Thank you very much.